आज हांव श्रुतिका श्याम शेटये, हरमल कॉन्स्टिट्युएन्सी. सो आज आमी नॉमिनेशन फॉर्म फायल केल्ले आसा. तेतून आमी खूब हॅप्पी आसा. सगळीं म्हज्या बरोबरची वांगडी, म्हजी भाव भयणां, तशेंच सगळे लोक आमची गांवची आयिल्ली, म्हाजी सपोर्टीव. तांच्यांनी म्हाका भरपूर सपोर्ट केल्लो आसा. ती म्हज्या बरोबरूच आसा. जे आमी लास्ट आयज 8 दीस जाले कॅम्पेनाक आसलेली, तशीच ती आतां आमच्या बरोबर सपोर्ट दिवपाक हांगा फॉर्म फिलअप करता थंय आयल्या. हे पळोवन सगळें आमकां खूब बरें दिसता आनी आमकां इतलो बरो प्रतिसाद दिल्लो आसा सगळ्या लोकांनी, तातूंत आमी खूब हॅप्पी आसा. ते पळय आमचे हरमल कॉन्स्टिट्युएन्सीन 5 पंचायती येता. एक कोरगांव, पालये, हरमल, केरी, तेरेखोल, इतल्याय गांवांनी आमी जे पळय ह्या दिसांनी प्रचाराक गेल्ली आसा, त्या पद्दतीन आमकां प्रतिसाद मेळ्ळा, सगळ्या लोकांचे ब्लेसिंग्स मेळ्ळा, ताचेर आमी खूब खूश आसा. सगळ्यात पयलीं हांव श्रुतिका मॅडमीक ऑल द बेस्ट म्हणटा. आयज सगळ्या देवांच्या साक्षीन आमी फॉर्म फायल केल्लेले आसा. भगवतीच्या साक्षीन आमी फॉर्म फायल केलेले आसा. म्हाका विश्वास आसा की भगवती आमच्या वांगडा आसा, सगळे देव आमच्या वांगडा आसा आनी सगळीं मनशां म्हाज्या वांगडा आसा, म्हाज्या कॅन्डिडेटा वांगडा आसा आनी आमचो विजय निश्चित आसा. हांव सगळ्यात पयलीं आमच्या गोंयच्या माननीय चीफ मिनिस्टराक थँक्यू म्हणटा की आमचो हो जो हरमल मतदारसंघ आहा तो बायलां खातीर राखीव दवरला म्हणून. सरकार आमकां बायलांक फुडें काडपा खातीर हर तरेन प्रयत्न करीत आसा. SHG ग्रुपाच्या मार्फत प्रत्येक बायल कशी सक्षम जातली हेच्या खातीर गोवा गव्हर्मेंट सतत वावरत आसा. त्या बद्दल हांव आमच्या माननीय CMांक ह्या माध्यमांतसून थँक्यू म्हणटा आनी लोकां कडेन अशी अपील करता की आमी समजा बाजारांत भाजी पासून घेवंक गेली जाल्यार आमी 1000 फावटी आमी पळयता खरीच बरी आसा की ना ती. आनी जर आमी आमची 5 वर्सां कोणाच्या तरी हातीन सोंपयता, डेवलपमेंटाची आमची 5 वर्सां सोंपयता आसतना आमी विचार करपाची गरज आसा. आमी कोणाक वायट म्हणपाक येवंक ना, सगळे बरें आसा, पण जो बेस्ट आहा तेतूंतल्यान जो बेस्टान बेस्ट आहा तो लोकांनी काडपाचो आनी फुडली कामां आपली करून घेवपा खातीर आमच्या मॅडमींक, श्रुतिका मॅडमींक सपोर्ट करपाचो, एक संद दिवन पळोवपाची. श्रुतिका श्याम शेटये आणि हरमल ZP मतदारसंघासाठी आज फॉर्म सबमिट केलेला आहे, भरलेला आहे. आणि खरं सांगायचं झालं तर मी खरं म्हणजे अचंबित झालो की सुरुवातीपासूनच ज्यावेळी यांनी इलेक्शनला उभी राहण्याची तयारी केली त्या दिवसापासून मी बघतो आहे की दिवस प्रतिदिन एवढी त्यांच्या बाजूने गर्दी आहे. म्हणजे हे उमेदवार निवडून यावे म्हणून फक्त लोकांना बघितलं होतं, पण आज ज्यावेळी प्रत्यक्षामध्ये अर्ज सादर करण्यासाठी ऑफिसामध्ये ही श्रुतिका श्याम शेट्ये आली त्यावेळी मी असं चित्र बघितलं की एका स्तरातील नाही, ती सगळ्या स्तरातील माणसं बहुसंख्येने या ठिकाणी हजर आहेत. एवढ्या कोणत्याही कॅन्डिडेटसाठी मागे, उमेदवारच्या मागे माणसं नव्हती, एवढी माणसं मी या ठिकाणी बघितलेली आहेत. मला आश्चर्य वाटलं. आणि त्यांच्या ज्या योजना आहेत, फक्त इलेक्शनसाठी इलेक्शन नाही, निवडून यावं, खुर्चीवर बसावं आणि जावं ही त्यांची इच्छाच नाही आहे. त्यांच्या ज्या काही योजना आहेत त्या योजना सुप्त नागरिकाला जागृत करणं आणि ज्या काही योजना सुप्त आहेत त्या जागृत करून त्या व्यक्तीला पुढे नेण्याच्या सर्व स्तरातील म्हणजे विद्यार्थ्यापासून छोट्या मुलापासून मोठ्यापर्यंत सर्व माणसांना एक यांचं भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी ही धडपड त्यांची ऐकली मी आणि मला खरं आश्चर्य वाटलं, फार छान वाटलं. आणि असं मला वाटलं की त्यांच्या या सगळ्या जे काय त्यांनी या ठिकाणी वक्तव्य केलं त्यांनी केलं, त्यांच्या मिस्टरनी श्याम शेट्टीने या ठिकाणी योजना सांगितल्या. ह्या योजना त्यांच्या केवळ निवडणुकीपुरती सीमित नसून या त्यांच्या निवडणुकीच्या पूर्वीपासून योजना सुरू आहेत आणि त्या फक्त त्या कार्यान्वित करणार आहेत, नवीन योजना ॲड करणार आहेत त्याला आणि त्या पुढे जाणार आहेत. मला पूर्ण खात्री आहे की सर्व लोकांना उत्तम प्रकारे त्या सेवा देतील आणि सर्व लोकांना त्यामुळे माझी नम्र विनंती अशी आहे की त्यांनी भरघोस मताने श्रुतिका श्याम शेट्ये हिला निवडून द्यावं आणि सर्व जनतेची सेवा करण्यासाठी त्यांना उत्तम अशी संधी द्यावी अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि मला पूर्ण खात्री आहे की श्रुतिका श्याम शेट्ये हरमल मतदारसंघामध्ये निश्चितपणे निवडून येईल, यात तीळ मात्र शंका नाही. परमेश्वरच्या पाठीशी आहे. धन्यवाद.